सुंदर दूर तेरा श्रीराम जय राम जय जय राम सप्त सुंदर तेरा श्रीराम जय राम जय जय राम सप्त सुंदर तेरा श्रीराम जय राम जय जय राम. गुढीपाडव्याच्या निमतान हांव तुमकां सगळ्यांक आमचे तमाम हिंदू बांधवांक आयज नवीन वर्षाची शुभेच्छा दिता. नव वर्ष स्वागत समितीतर्फे आज आम्ही आता ही प्रभात फेरी चालू करता आणि ही प्रभात फेरी आम्ही आता गेल्या 4-5 वर्सांपासून मोठ्या दबाज्यान करता. पयलीं आमी प्रभात फेरी काडटाली बट कमी प्रमाणात आसताली. ह्या 5 वर्सांक आमी आनी जाता तितके आमी चडशे सगळे प्रतिनिधी म्हणजे सगळे विंगड भागांतले म्हणजे गोंयचेच न्ही बट सबंद भारतांतले सगळे भाशीक लोक हितून हिंदू बांधव पार्टिसिपेट जातात आणि आमी हो प्रोग्राम आसा ते प्रभात फेरी आमी हांगासून वचून सातिनेसून टर्न जावन परते आमच्या देवळान येतली. ते आमी गुडी उबारतली. त्या नंतर आमी पेडे वाडटात म्हणजे आमच्या शास्त्रा प्रमाणे कडू पानाचे रस दिता. मागीर पेडे वाडटात आणि मागीर देवाचें दर्शन घेवन लोक आपापल्या घरा वचून मागीर गुडी आपापल्या घरांत उबारपाची अशे आमचे नियम आसा. सद्या तरी अशें चल्लां आणि लोक वर्सानूच वाडत आहा. पयलीं सादारण 700-800 लोक जाताले आतां 1000भर लोक जातात. तेजे विशीं माहीत जावपाची शक्यता आणि सगळ्या म्हणजे गोंयचेच न्ही सबंद हिंदू धर्म आमच्या सबंद भारतांतसून हांगा जमता आणि ह्या प्रभात फेरीत सामील जाता. कोण कोण पार्टिसिपेट आहेत मंडळ म्हणजे आता सगळे हिंदू आहे. आता बघा दिंडी आहे, मराठा मंडळ आहे, परत गुजराती समाज आहे, ओडिया समाज आहे, आपले राम केंद्र आहे, इस्कॉनचे आहे तसे बरेच पार्टी पण सगळे हिंदू जे आहे ते आपल्याबरोबर आहे. आम्ही त्याच्यासाठी तो डिव्हिजन करत नाही की आम्ही एका बॅनर खाली यायचा प्रयत्न करतो. त्याच्यासाठी आम्ही ग्रुप किंवा त्याचं नाव घेत नाही. महालक्ष्मी माता की जय. सांगूया सगर्व वैखरी
बोलो सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की भारत माता की गो माता की जय श्री राम जय जय श्रीराम जय श्री राम जय जय श्रीराम प्रौढ प्रतिकुलवतंस राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की नैवेद्यं समर्पयामि उत्तराभूषणमस्तप्रक्षालयामि रोधवस्त्रयामि तत्तज्जीवितां इदं यादेव स्थापितं परस्तवात् एतवेषु प्लावाब्धिरविजर्मणि जर्मणि बले रवैकं सर्वं त्रैलोक्यं चतुराचरं तस्मात् तुझ्या चरणाकडे सर्वतः हिंदू सर्वदा चैत्र शुद्ध प्रतिपदा या निमित्त सर्वदा पंजी ग्रामस्थ भजव उपासक सगळ्या महालक्ष्मी स्थानाने येऊन सगळता मनोभावे आज तुझ्या चरणाकडे येऊन सर्वदा गुढी उभारला पावन करून घे सर्वदा एक हिंदू राष्ट्र जावचे त्या निमित्तान सगळे हिंदू एकत्र येऊन सर्वदा तुझ्या चरणाकडे येऊन जी सेवा अर्चा पूजा केला ती पावन करून घे सगळ्यांका नवीन वर्षाचे शुभकामना शुभ आशीर्वाद सगळ्यांका प्राप्त करून देऊन पुढे त्यांचं सर्वदा उत्तम आरोग्य वगैरे प्राप्त राहून हे नवीन वर्ष सगळ्यांका सुखमय आनंदित आरोग्यमयी जावचे अशी कृपा दृष्टी दाखवून दे आज या महालक्ष्मीच्या प्रांगणात येऊन सगळ्यांनी एकत्रित हिंदू संघटना एक दाखवली असा पावन करून घे अशीच कृपा दृष्टी कृपाशीर्वाद देऊन प्रतिवार्षिक सेवा तुझ्या चरणाकडे अर्पण केला पावन करून घेऊन सगळ्यांका सुखी राखून महालक्ष्मीच्या कृपेत सगळ्यांका उत्तम आयु आरोग्य धंद्यात व्यवसायात यशप्राप्ती अशी कीर्ती मिळवून देऊन पत्नी सर्वदा सौभाग्यवती अखंड सौभाग्य वगैरे प्राप्त करून देऊन सगळ्यांचे प्रत्येकांचे धंदे व्यवसाय नोकरी असा सगळ्यांना या नवीन वर्षात सगळे भरभराट जावचे अशी कृपा दृष्टी दाखवून देऊन तुझा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठी दौरून सगळ्यांना मनोकामना इच्छित कामना परिपूर्ण करून देऊन सर्वदा गाडीवरना बाहेर भीतर फिरता रक्षा राखण वगैरे प्राप्त करून देऊन प्रत्येकांचे सर्वदा शालेय शिक्षण असा परीक्षा वगैरे चालू असा सगळ्यांका विद्यार्थी अर्चना सगळ्यांका विद्या बुद्धी वगैरे प्राप्त करून देऊन प्रत्येक परीक्षेत त्यांना घवघवीत यश मिळचे अशी कृपा दृष्टी दाखवून दे जी जी अडलेली कामं असा ती सुद्धा सर्वांची सर्व मनोकामना इच्छित कामना परिपूर्ण करून देऊन केलेल्या सेवेचे कल्पोक्त फल प्राप्त करून देऊन या नवीन वर्षाचे सगळ्यांना शुभ आशीर्वाद वगैरे प्राप्त करून देऊन पुढचे सर्वदा त्यांचे जे जे मनोकामना इच्छित कामना सगळे परिपूर्ण करून दे आज जी सेवा तुझ्या चरणाकडे आज एक ब्रह्मध्वज सर्वदा उभारला गुढी उभारला या प्रांगणात सर्वदा महालक्ष्मीच्या सगळ्यांना याचे कल्पोक्त फल प्राप्त करून देऊन सर्वांना सुखी राख आनंदी दवर आणि बरे कर महालक्ष्मी माता की जय जय श्रीराम जय जय श्री पाचशे केल्या वेगळ्या केल्याच्या आडात कडुलिंबू पहिले घ्यायचा कडुलिंबू पहिले घ्या काय वाटतं म्हणून कडुलिंबू पहिले बड़े कनेक्टेड लागे गया बड़े दोन बड़े का लाइन को नहीं आया ये पार्टी लिया ये पार्टी लिया दोनों पार्टी लिया ये पार्टी लिया मुझसे
तुम्ही पळयतात GNH. आस्ता पोस मरे टायर झाल्या मरे मुझे पाशी हड्डे झाले इथे. टायर चेंज कर मरे. योकोहामा टायर एक्सप्रेस सगळे टायर सोल्युशन एका जाग्यार विथ 5 years अनकंडिशनल वॉरंटी. अरे वा. योकोहामा टायर एक्सप्रेस ऑपोजिट सनशाइन हॉस्पिटल, आलेम हायवे, मारगांव.